पर्यावरणपूरक डिझेल कार्ससाठी ग्राहकांची पहिली पसंती ह्युंडाई कार्सच. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या माय ह्युंडाई, मुंबई गोवा हायवे, उद्यमनगर, कुडाळ. 7447442921 किंवा 9922429007. भाजप पुरस्कृत अपक्ष उमेदवार राजन तेली यांच्या परिवर्तन यात्रेला बुधवारी वेंगुर्ल्यातून सुरुवात झाली. पेंडूर, मातोंड, पाल, तुळस, होडावडे, वजराट, गावभेट कार्यक्रम त्यांनी या निमित्तानं केला. या यात्रेला कार्यकर्त्यांचा उदंड प्रतिसाद मिळाला. सावंतवाडी मतदारसंघात यंदाची विधानसभा निवडणूक चुरशीची होणार असून यावेळी राजन तेली यांचं पारडं जड असल्याचं दिसून येत आहे. या निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार पालकमंत्री दीपक केसरकर यांनी ग्रामीण भागात आपला संपर्क कमी ठेवला, याचा फटका त्यांना या निवडणुकीत बसू शकतो असं त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या तोंडून ऐकू येत आहे. त्यात त्यांचे खंदे समर्थक बबन साळगावकर हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून या निवडणुकीत रिंगणात असल्यानं केसरकरांसमोर मोठं आव्हान आहे. त्यात राजन तेली हे सावंतवाडी वेंगुर्ला तालुक्यात ग्रामीण भागातील प्रचार मोहिमेत अग्रेसर आहेत. गरीब असो श्रीमंत असो, सर्वांच्याच घरात जाऊन जनतेच्या समस्या जाणून घेण्यात, त्यांचे आशीर्वाद तसेच मीटिंग घेण्यात ते आघाडीवर आहेत. पालकमंत्री दीपक केसरकर यांनी ज्या योजना राबवल्या त्या कशा अपयशी ठरल्या यावर जोर देऊन त्यांचा सध्या प्रचार सुरू आहे. वेंगुर्ले तालुक्यातील डोंगर कपारीत वसलेली गावं ते पायपीट करत पिंजून काढत आहेत. मागील निवडणुकीत अपयश येऊन देखील त्यांनी सावंतवाडी मतदारसंघात जोमानं काम केलं, त्याचं फलित त्यांना मिळालं आहे. लोकांचा मिळणारा पाठिंबा ही तेलींसाठी जमेची बाजू ठरत आहे. तसेच यावेळी तेलींच्या कार्यकर्त्यांचा फौज फाटा मजबूत आहे. भारतीय जनता पार्टीचा मिळालेला मजबूत पाठिंबा तसेच माजी मुख्यमंत्री नारायण राणे यांच्या स्वाभिमान पक्ष कार्यकर्त्यांचा पाठिंबा यामुळे त्यांची बाजू अजूनच बळकट झाली आहे. सर्वसामान्य जनतेत मिसळणारं हे नेतृत्व आताच्या सावंतवाडी विधानसभा निवडणुकीत नक्कीच यश संपादन करेल असं कित्येकांचं मत आहे. त्यामुळे यावेळी पालकमंत्री दीपक केसरकर यांना ही निवडणूक कठीण जाणार आहे असं दिसून येत आहे. रामचंद्र कुडाळकर, कोकण नाव, सावंतवाडी. सावंतवाडीत तुमच्या हक्काचं घर फक्त 18.25 लाखात. अर्चना क्रिएशन. अधिक माहितीसाठी संपर्क 94-20-11-81-81 किंवा 94-22-37-072.